मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरती अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प असतानाच अपघातांचं दृष्टचक्र देखील सुरूच आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण नजीक पिंपरी येथे जीप आणि रिक्षाचा अपघात झाला असून त्यात 5 जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळते। पाहूयात। अपघातात थारचा चालकही ठार झाला असून रिक्षातील 4 प्रवासी असे 5 जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळते। रिक्षा आणि थार एकमेकांना चुकत असताना समोरून येणाऱ्या गॅस एजन्सीच्या LPG सिलेंडर वाहतूक करणाऱ्या ट्रकला आदळल्याने हा अपघात झाल्याची माहिती मिळते।